बुधवारा ठाणे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळान विद्यार्थ्यांचो भोवमान केलो तशेंच इनामां वाटप सुवाळो जालो। ह्या वेळार आदले विरोधी पक्ष फुडारी प्रताप सिंह राणे हजर आशिल्ले। आरडेक्स गोवा खातीर ठाणेच्यान निलेश परवार। स्वातंत्र्याचे रूप लायल्या कारण एखादे 5-25 लोक जर एकीकडे जमपाचे असले जाल्यार रोजिंदराकडे वचून चिठी हाडूंक जाय। शेतकऱ्याची हुकूमशाही असली आणि वसाहतवाद असले, कॉलनी असली पोर्तुगीज। आज स्वतंत्र भारतात आम्ही सामील झाल्यानंतर ही प्रथा आम्ही आत्मसात केली। महाराष्ट्रात अनेक दिस कार्यक्रम घडतात, गणेश चतुर्थीचे आणि त्याचप्रमाणे दिवाळी वगैरे आणि हांगा आमची जी संस्कृती जी आसा ती महाराष्ट्रान जाली सगळे खूप आसा आणि त्याप्रमाणे आम्ही हे सगळे गणेश चतुर्थी उत्सव तो सार्वजनिक करता आणि प्रत्येकाच्या घरांनी आणि तेका लागून लोक एकठांय हे पयलीं स्वातंत्र्या पयलीं हे कांय नासलें, परंतु महाराष्ट्रात सुद्धा प्रत्येकाच्या घरांनी गणपती लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक मूर्ती आणि वेगवेगळ्या मराठी आणि अनिल सामंत जे आहे ते मराठीसाठी प्रयत्न करतात। सत्तेमध्ये मला वाटतं मराठीचं जास्त लोक मराठी शिकतात अजूनपर्यंत। माझं एकच म्हणणं आहे की आहे प्राथमिक जे शिक्षण आहे ते आपण मराठीतून घ्यायला पाहिजे। 1 ते 14, 1 ते 4वीपर्यंत इंग्रजी आपल्याला पाहिजेच, कारण पुढं नोकरी वगैरे करण्यासाठी गरज असते इंग्रजी। पण जे प्राथमिक शिक्षण आहे 1 ते 4वीपर्यंत हे मराठीतून व्हायलाच पाहिजे, कारण